शिवसेनेचो बंडखोर मंत्री एकनाथ शिंदे वांगडा गेल्या आमदारांमदले कांय आमदार आमच्या संपर्कात आसा असो दावो शिवसेनेचो खासदार संजय रावतान केला। 18 ते 20 आमदारांक भाजपान बळजबऱ्या गुवाहाटीक दवरिल्ल्याचो आरोपय ताणें केलो। शिवसेना पक्ष केन्नाच सोंपचे ना, मात शिंदे वांगडा गेल्ल्या आमदारांनी फुडल्या वेंचणुकेंत वेंचून येवन दाखोवचे अशें आवाहनय ताणें केलां। विशेषतः जे स्वतःला बछडे वाघ वगैरे समजून घ्यायचे तर ते म्हणजे पक्ष नाही। आपण जो काल रस्त्यावर पाहिला तो पक्ष आहे आणि हा पक्ष अद्याप मजबूत आहे आणि उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली पक्ष मजबूत आहे। 4 आमदार, अजून कोणी 2 खासदार, 2 नगरसेवक गेले म्हणजे पक्ष गेला असं नाही होत। आणि हे का गेले आहेत सोडून याची कारणं लवकरच समोर येतील, तरीही त्या सगळ्यांची चर्चा सुरू। अजूनही त्यातले काही लोक आमच्या संपर्कात येत आहेत, आम्हाला कसं जबरदस्तीनं नेलं आहे तिकडे। आता आज 2 आमदारांची आमच्या पत्रकार परिषद आहे, नितीन देशमुख आणि कैलास पाटील, ते तुम्हाला सगळी कथा सांगतील। अशा प्रकारे किमान 17 ते 18 आमदार हे भारतीय जनता पक्षाच्या कब्जामध्ये आहेत। मी भारतीय जनता पक्ष हा शब्द वापरतो कारण त्यांच्या कारस्थानाशिवाय भाजपा शासित राज्यात अशा प्रकारे आमदारांना डांबून ठेवणं शक्य नाही। मुख्यमंत्र्यांनी आमदारांना आवाहन केलेलं नाहीये, या आमदारांनी परत निवडून येऊन दाखवावं एवढंच मी सांगू शकतो।